नमस्कार दर्शको, आपल्याला माहिती आहे येत्या 19 सप्टेंबरला आपला लाडका बाप्पा आपल्या भेटीला येणार आहे। त्यामुळे गणेश शाळांमध्ये कामाची लगबग वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। आपण आलो आहोत हरिचरणगिरी येथे मटकर यांच्या श्री गणेश चित्रशाळेत। स्वतः मालक मटकर आपल्या सोबत आहेत। काय सांगाल, बाप्पाच्या आगमनाला अवघे 12 दिवस शिल्लक राहिलेत, कशा प्रकारे कामाची लगबग आहे? माझ्याजवळ ज्या गणेश मूर्त्या आहेत त्या बाहेरच्या ऑर्डरच्या होत्या, बाहेरगावी पाठवायच्या होत्या, ते पाठवून मी पूर्ण केलेले आहेत। आता स्थानिक गणपतीचं काम चालू आहे, दोन्ही काम, फिनिशिंगचं काम किंवा पेंटिंगचं आता चालू करायचं आहे, त्याच्यामुळे खूप घाईचं काम चालू आहे। माती आणण्यापासून त्यापासून मूर्ती पूर्ण घडेपर्यंत कशी प्रोसेस असते? माती म्हणजे माझ्या शाळेमध्ये 3 प्रकारचे गणपती बनवतो मी। पहिले गोमाई म्हणून, पहिले आपली शेत जमिनीतली माती एक झालं, दुसरं शाडू माती त्यापासून बनवतो, तिसरी कागदी लगदा, शाडू माती आणि कागदी लगद्याच्या मूर्त्या बनवतो, आणि चौथी म्हणजे गोमाई, शेत जमिनीतली माती 50% आणि गाईचं शेण 50% अशा वापरून मूर्त्या बनवतो। साधारण किती गणपती आपल्या गणेश चित्रशाळेमध्ये तयार होतात? सर्व पूर्ण मी दसऱ्याला गणेश मूर्त करतो, गणपती शाळेचं मूर्त करतो। दसऱ्यापासून चालू आतापर्यंत मी 500 ते 600 गणपती मूर्त्या बनवल्या आणि बाहेरगावच्या पाठवायला पण ते पाठवून पण पूर्ण केलेले आहेत। आपल्या चित्रशाळेला साधारण किती वर्षाची परंपरा लागलेली आहे? माझी सर्वसाधारण 3री पिढी आहे, पण पहिलं मी घरी बनवायचो। इथे ज्यावेळी मला एक आमचा सामाजिक कार्यकर्ता प्रशांत खानोलकर BJPचा, त्याने मला असा आधारस्तंभासारखा उभा राहिला, त्या बोलले की माझी जमीन आहे त्या जागेवर तू शेड बनव आणि तिथे गणपती बनवायला सुरू कर। असं 10 वर्षाचा त्याच्याशी करार झाला मग, आणि माझी आता वेंगुर्ला मालवण रोडलाच गणपतीची मूर्ती शाळा आहे। एवढ्या मूर्त्या आपण घडवता, मग साधारण किती वेळ कालावधी लागतो आपल्याला या मूर्त्या घडवण्यासाठी? एवढ्या मूर्त्या घडवायला कमीत कमी आम्हाला दसऱ्यापासून जर बघितलं तर 9 ते 10 महिने लागतात, कारण 9 इंचापासून मूर्त्या बनवतो तो आता सध्या 7 ते 8 फुटापर्यंत मूर्त्या बनवलेल्या आहेत, मातीच्या लगद्याच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत। वर्षभराच्या कालावधी 1000हून जास्त मूर्त्या कशा काय बनवून पूर्ण करता? मूर्त्या बनवायचं म्हणजे मी ज्यावेळी एका बाहेरच्या भागामध्ये गेलो असताना तिथे मी बघितलं की बचत गटाची माणसं मूर्त्या बनवायच्या माझ्या डोळ्यासमोर दिसलं। म्हणजे कर्नाटक भागाला गेलो होतो, तिथे मी बघितल्यानंतर मला माझ्या डोक्यात पण एक अशी जी आयडिया सुचली की आपण जर हे असं केलं तर आपल्या पण गणेश शाळेला या कामगारांचा आपला फायदा होईल, आणि जे घरी बसून राहतात बायका त्यांचा पण काहीतरी उपयोग होईल आणि त्यांना पण रोजी भेटेल। या धर्तीवर मी 3 वर्षापर्यंत म्हणजे कोरोनाच्या पिरियडला हे चालू केलं। बायका यायला तयार नव्हती, तरी पण मी त्यांना 15 माणसांना मी बोलवलं, त्यांना माहिती दिली, त्यांना समजावून सांगितलं, त्यांना सांगितलं की ट्रेनिंग देऊन तुम्हाला पर डे 100 रुपये असे रेट देईन, त्या पद्धती कामाला यायला सुरू झाली। 3 महिन्यानंतर मी त्यांना पूर्ण प्रोसिजर दाखवले, पूर्ण करून घेतले, त्यांच्यापासून मूर्त्या बनवून घेतल्या, आणि 4थ्या महिन्यापासून हे काम चालू झालं। असं हे 2 वर्ष गेली। पहिल्या वर्षाला मला मार्केटिंग भेटली नाही, तेवढी ॲडव्हर्टाईज नव्हती, कुठे काय नव्हतं, पण एक असं ओळखीवर गणपती माझ्या बाहेरगावी गेल्या। दुसऱ्या वर्षापासून मला चांगलं म्हणजे 22 पासून मला चांगला रिझल्ट भेटायला लागला। यावर्षी 23ला तर खूपच चांगला भेटला आहे, की मला एवढी खात्री नव्हती की माझ्या शाळेतले गणपती एवढे बाहेर जातील। बेंगलोरला गेले, पुण्याला गोमाईचे गेले, किंवा लगद्याला आता स्थानिक लोक लगद्याच्या मूर्त्या पेंटर लोक माझ्यापासून घेतात, POP ऐवजी ते घेतात, असं झालेलं आहे। आणि सध्या काम पण जोरात आहे, आता पण लोक येतात की मूर्त्या आहेत त्या विचारतात। आपल्या माध्यमातून अनेक जणांच्या घरामध्ये बाप्पा पोहोचत आहेत। याच माध्यमातून गेली अनेक वर्ष आपण बाप्पाची सेवा आपल्या हातून घडवत आहात। बाप्पाची अनुभूती आली आहे का कधी तुम्हाला? बाप्पाची अनुभूती म्हणजे माझं एवढं की असं मला मनातही नव्हतं की माझ्याकडून एवढ्या मूर्त्या घडतील, माझ्याकडे महिला बचत गटातली माणसं असं काम करतील, कारण सर्व शाळेने आता आजकाल बघितलं तर पुरुष वर्ग काम करत असतो, त्यामुळे एवढं काय घडेल असं एक मला वाटलं। हे सर्व ते गणराजाने बाप्पानेच घडवून आणलं, आणि त्याचा माझ्याशी पूर्ण पाठीशी माझा आशीर्वाद आहे त्यांचा, आणि हे सर्व घडवायला किंवा हे सर्व करायला बाप्पाच कारणीभूत आहे। धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल। बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे गणेश शाळांमध्ये कामाची लगबग वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। प्रशांत रेवणकर, कोकणशाही, वेंगुर्ला। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।